नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी पण मजेत आहे. कलरफुल लाईफ विथ SD आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आज काढणार आहोत आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल माऊलींची खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी. रांगोळी आहे 5 ते 1 ठिपक्यांची. याप्रमाणे आपल्याला 5 ठिपके टाकून वरच्या आणि खालच्या साईडने एक ठिपका येईपर्यंत ठिपके याप्रमाणे टाकायचे आहेत. रांगोळी खूप सुंदर आणि आकर्षक आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडली का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना व्हिडिओ शेअर करा. तुमचे लाईक्स आणि कमेंट्सने खूप मोटिवेशन मिळतं. सो कमेंट करायला आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. हा माझा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावामधून पाहताय ते पण सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कीप वॉचिंग. थँक्यू.